आपल्या जिल्ह्यातील नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या मातोश्री न्यूज नेटवर्कला यूट्यूबवर सबस्क्राइब करा आणि आमचे फेसबुक पेज मातोश्री न्यूज नेटवर्कला लाईक करायला विसरू नका। नमस्कार, मातोश्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे। आता पाहूया महत्त्वाच्या बातम्या। जोगेश्वरी इंटरनॅशनल स्कूलमध्ये भव्य स्नेह संमेलन सोहळा संपन्न। आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे भव्य दिव्य सादरीकरण। कोपरगाव तालुक्याच्या ग्रामीण भागातील अग्रगण्य जिजाई बहुउद्देशीय संस्थेच्या जोगेश्वरी इंटरनॅशनल स्कूलचे वार्षिक स्नेह संमेलन सोहळा श्री साईबाबा संस्थान विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष नामदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला। 9 एप्रिलच्या रम्य सायंकाळी नेत्रदीपक विद्युत रोषणाई संपन्न झालेल्या या भव्य दिव्य कार्यक्रमात प्रथम नामदार आशुतोष काळे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, डॉ. बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं। संस्थेचे अध्यक्ष भास्करराव होन, सचिव सुनील होन, संचालक सागर होन यांनी नामदार आशुतोष काळे, कर्मवीर शंकरराव काळे कारखान्याचे माजी संचालक डॉ. गोरक्षनाथ रोकडे, तलाठी धनंजय परहाड, दुर्गेश गंगुले, सेवानिवृत्त मेजर शांतीलाल होन, सय्यद बाबा शेख, गोकुळ नाना गुरसळ, शंकरराव गुरसळ, बाबासाहेब होन, भीमाजी होन, सुधाकर होन, अशोक होन सर, दादासाहेब होन, नितीन होन, गणेश वाघ, गणेश जाधव, जोगेश्वरी स्कूलच्या उपाध्यक्षा सौ अलकाताई होन, सौ सारिका जाधव यांचा सत्कार केला। जोगेश्वरी इंटरनॅशनल स्कूल आयोजित मैदानी खेळांच्या स्पर्धेचं बक्षीस वितरण नामदार आशुतोष काळे यांच्या हस्ते पार पडले आहे। त्यानंतर विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या कलागुणांचे भव्यदिव्य प्रदर्शन केलं। या संस्थेचे संचालक सागर होन व त्यांच्या सुहृद पत्नी पल्लवी होन यांच्या सबसे पहिले लूंगा अपने बच्चों का नाम या गीताला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं। नामदार आशुतोष काळे या प्रसंगी बोलताना म्हणाले की कोरोना काळात शाळा बंद होत्या, मात्र ऑनलाईन शिक्षण सुरूच होतं। या खडतर काळात उद्योग व्यवसाय अडचणीत आले होते, परंतु सरकारने आता निर्बंध उठविले आहे। सरकार त्यांना उभारी देण्याचे प्रयत्न करत आहे। लवकरच सर्व काही पूर्वपदावर येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय। यावेळी पुढे रामनवमी निमित्त श्री साईबाबा संस्थानच्या वतीने यात्रेचं नियोजन करण्यात आलं आहे। सर्वांनी त्यात सहभागी होऊन बाबांचे आशीर्वाद घ्यावे। श्री साईबाबा आपल्या सर्वांच्या अडचणी दूर करतील। शेवटी नामदार काळे यांनी स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं। कार्यक्रमाचं प्रास्ताविक पल्लवी होन तर सूत्रसंचालन काजल पठारे व श्रद्धा होन यांनी केलं। शेवटी साई कोळगे यांनी उपस्थितांचे आभार मानले। या कार्यक्रमास तालुक्यातील सर्व क्षेत्रातील मान्यवर तसेच शिक्षक, विद्यार्थी व पालकवर्ग यांसह ग्रामस्थ नूर मोहम्मद शेख, रावसाहेब होन, मोहन गुजर, संतोष पवार, सीताराम गुरसळ, काकासाहेब गुरसळ, मोहन पवार, मतीन शेख, संजय गुरसळ, मनोज होन, अनिल होन, बाळासाहेब गुजर, शरद होन, फारुख शेख आदी उपस्थित होते।